वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय रायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतिरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंदा हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा प्रभुजीज माताजीज आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या श्रीमद भागवतम चर्चेमध्ये। तर आपण मागच्या वेळेस पाहत होतो की कशा प्रकारे विदुर महर्षी यांनी त्यांचे मोठे भाऊ धृतराष्ट्र जे की भौतिक आसक्ती आणि भौतिक उपभोगामध्ये गुंतलेले आहेत त्यांना उपदेश देत आहेत। अगोदरच्या भागात आपण पाहिलं की कशा प्रकारे त्यांना तीव्र शब्दांमध्ये निंदनीय जीवन त्यांचं दाखवून देत आहेत की कशा प्रकारे इतके सारे अपराध करून पांडवांच्या प्रती त्यांनीच दिलेल्या सुविधांवर ते स्वतःचं जीवन सुखसुविधांचं जगत आहेत। आणि त्यानंतर मागच्या वेळेस आपण पाहिलं की कशा प्रकारे विदुर तीन प्रकारच्या निवृत्त आणि विरक्त अशा व्यक्तींचं उदाहरण देतात, अशा व्यक्तींचा दाखला देतात धृतराष्ट्रांना। पहिल्या श्रेणीतली व्यक्ती म्हणजे धीर पुरुष। धीर या शब्दाचा अर्थ काय सांगितला आपण, कुणाला लक्षात आहे? हरे कृष्ण। एका धीर पुरुषाचा गुणधर्म कोणता आहे? कशावरून दर्शवला जातो तो व्यक्ती धीर आहे का नाही? लक्षात आहे कुणाच्या? आपण सांगितलेलं, हा पूजा माताजी। तो सुखदुःखांची तमा बाळगत नाही आणि तो बॅलन्स्ड असतो. म्हणजे त्याने कुठेतरी स्वतःला आणि सेल्फ रिअलाइज बेसिकली स्वतःच्या हा, तर आपण सांगितलेलं की प्रोव्होकेटिव्ह म्हणजे प्रोव्होकेटिव्हला मराठीमध्ये काय म्हणतात? उत्ते उत्तेजक. उत्तेजक। नाही हा उत्तेजन देणारं किंवा हा, उत्तेजन देणाऱ्या कोणत्याही परिस्थितीमध्ये जसं माताजींनी सांगितलं तो त्याचं जे बॅलन्स आहे ते ढळू देत नाही, अशा प्रकारचा व्यक्ती धीर। आणि विशेषतः अशा धीर पुरुषाबद्दल विदुर महर्षी सांगतात की जीवनाच्या शेवटच्या अवस्थेला अशा व्यक्तीने घराच्या कौटुंबिक आसक्तींमध्ये न गुंतता एखाद्या पवित्र स्थळी जायला पाहिजे आणि आपला शेवटचा काळ अशा ठिकाणी घालवून भगवंतांच्या सेवेमध्ये स्मरणामध्ये अशा प्रकारे मृत्यू स्वीकारायला पाहिजे जेणेकरून की आप्तेष्टांना पण
त्याची माहिती नसू नये. दुसऱ्या प्रकारचे जे निवृत्त व्यक्ती सांगितलेले आहेत ते सांगितलेले आहेत संन्यासी, जे की या भौतिक जगातल्या आसक्तींपासून सर्वांचा त्याग करून विरक्त होतात. आणि सर्वात श्रेष्ठ असे विरक्त व्यक्ती सांगितलेले आहेत नरोत्तम, जे की केवळ भौतिक कौटुंबिक आसक्तींपासून दूर न तर ते आहेतच, परंतु त्याबरोबरच भगवंतांच्या नाम रूप गुण लीला इत्यादींबद्दल बद्दलच्या चर्चेमध्ये आणि त्या गुण लीला, नामरूप गुण लीला इत्यादींबद्दल भगवंतांच्या ऐकण्याबद्दल त्यांनी रुची निर्माण केलेली असते आणि त्या ऐकण्यामध्ये ते आसक्त असतात भगवंतांबद्दल. त्या व्यक्तींना नरोत्तम म्हणजे सर्वश्रेष्ठ मनुष्यांमध्ये असं विदुर महर्षी वर्णन करतात. आणि आपण या गोष्टीवर मागच्या वेळेला चर्चा केली की कशा प्रकारे भगवत भक्ती, शुद्ध भक्ती प्राप्त करण्यासाठी आजच्या काळामध्ये घर सोडण्याची आवश्यकता नाहीये. कोणत्या गोष्टीपासून विरक्त होण्याची आवश्यकता आहे, की आपण म्हटलं की जीवनाच्या शेवटचा 15-20 वर्षांचा काळ तरी मनुष्याने केवळ आणि केवळ भक्तियोगामध्ये केंद्रित असा घालवला पाहिजे. म्हणजे भगवंतांबद्दल ऐकणं, भगवंतांबद्दल शास्त्रातून वाचणं, श्रीमद भागवत, भगवद्गीता इत्यादी ग्रंथातून, आणि जप करणं, घरामध्ये राहून या साधना भक्ती मार्गाचा अशा प्रकारे अवलंब करणं, जेणेकरून आपलं स्मरण हे निश्चित, आपलं जे चित्त आहे ते नियमित भगवंतांवर जोडलेलं असावं. आणि त्या भौतिक जिम्मेदाऱ्या त्या योग्य वेळी त्याच्यामधून निवृत्त होणं खूप खूप आवश्यक आहे. आपण हे पण पाहिलं की कशा प्रकारे असा व्यक्ती जो जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत कौटुंबिक आसक्तींमध्ये गुंतलेला आहे, तो एक प्रकारे निश्चित करत आहे आपलं परत येणं या भौतिक जगतामध्ये, ह्या भौतिक शरीरामध्ये. आणि गरज नाहीये की तो जन्म मनुष्य जन्मच प्राप्त होईल. आपले जर कर्म पतित कर्म असतील तर प्राणी योनीमध्ये पण आपल्याला जन्म प्राप्त होऊ शकतो. आणि आपण मागच्या वेळेला उदाहरण पाहिलं कैलाश नावाच्या एका व्यक्तीचं, ज्याच्या भौतिक आसक्ती तर होत्या, परंतु त्याचसोबत त्याला भक्ती मार्गाची संधी उपलब्ध होती श्रील नारद मुनी यांच्या उपदेशातून. पण कसं तो एकानं दुसऱ्या कारणाने टाळत राहिला त्याच्या भौतिक आसक्तींमुळे, आणि अशा प्रकारे त्या व्यक्तीचं अधपतन झालं. सुरुवातीला मनुष्य जन्मामधून एका पशुच्या जन्मामध्ये, कुत्र्याच्या जन्मामध्ये, आणि नंतर कुत्र्याच्या जन्मामधून निम्न पशुच्या एका सापाच्या जन्मामध्ये योनीमध्ये त्याला जन्म घ्यावा लागला. तर हे उदाहरण आपण पाहिलं. आणि शेवटी नारद मुनींनी त्याची आसक्ती ओळखून कशा प्रकारे गावकऱ्यांना सांगितलं त्या सापाला ठार मारण्यासाठी, आणि मग त्याला त्या शारीरिक शरीराच्या आसक्तीमधून, कौटुंबिक आसक्तीमधून बाहेर काढावं लागलं. तर आपण, कुणाचा काही प्रश्न आहे प्रभूजीच, माताजीच आतापर्यंत? हरे कृष्ण. ठीक आहे, तर आपण श्लोक क्रमांक 28 पासून सुरुवात करूया. विदुर महर्षींचा पुढचा उपदेश त्यांच्या भावाला. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. अथोदीचिं दिशं यातो, अथोदीचिं अथोदीचिं दिशं दिशं यातु स्वैरज्ञात गतिर्भवान्, स्वैरज्ञात गतिर्भवान् गतिर्भवान् ईतोर्वाक् कालः प्रायश कालः पुंसां गुणविकर्षणः. पुंसां गुणविकर्षणः. हरे कृष्णा. कुणाला वाचायचं आहे प्रभूजीच, माताजीच? मंजरी माताजी. कृष्ण किरण प्रभू तुम्ही पुढचं वाचा, प्रभूजी पुढचं. चालेल. हरे कृष्ण. प्रणाम गुरुजी, प्रभूजी. धन्यवाद. हरे कृष्ण. मला फक्त एक विचारायचं आहे की तुम्ही मगाशी जे धीर धीर म्हणजे काय ते विचारलं,
तर धीर आणि स्थितप्रज्ञ एकच असू शकतं का? हा, तर स्थितप्रज्ञ या व्यक्तीमध्ये अगोदरच धीर ह्या व्यक्तीचे गुणधर्म आहेत. आहेत. हा, स्थितप्रज्ञ म्हणजे स्टेडफास्टला हा मराठीमध्ये म्हणतो भक्तीमध्ये फिक्स्ड असा व्यक्ती. तर त्याच्यामध्ये धीर पुरुषाचे गुण अगोदरच आहेत, की तो प्रलोभनांमुळे हा. डिस्टर्ब होत नाही, विचलित होत नाही. ओके, धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचायचे तुम्हाला मंजारी माताजी? हो हो, वाचायचंय. हा. म्हणून कुटुंबातील लोकांना न कळवताच तू आता उत्तराखंडात सत्वर प्रयाण करावेस. मनुष्याच्या सर्व सद्गुणांचा ऱ्हास करणारा काळ आता लवकरच येणार आहे. तात्पर्य: धीर होऊन किंवा परमार्थाकरिता नातेवाईकांच्या नकळत गृहत्याग करून आपणास आपल्या हताश जीवनातील उणीव भरून काढता येईल. विदुर आपल्या ज्येष्ठ बंधूला हीच गोष्ट त्वरेने सांगत आहेत, कारण कलियुगाचे आगमन अगदीच समीप येऊन ठेपले होते. भौतिक संसर्गाने बद्ध जीवांचे अगोदरच पतनभूत असते आणि त्यात कलियुग सर्व सद्गुणांना निचतम पातळीपर्यंत क्षीण करून टाकते. येथे धृतराष्ट्राला कलियुग येण्या अगोदरच गृहत्याग करावा असा परामर्श देण्यात आला आहे. कारण तीव्र वेगाने येणारे कलियुग एकदा येऊन ठेपल्यावर विदुरांनी आपल्या उपदेशाने निर्माण केलेले वातावरण आणि उपदेश सर्व काही क्षीणबल होतील. नरोत्तम स्थितीवर पोहोचणे अर्थात परम भगवंतांवर, श्रीकृष्णांवर पूर्णतः आश्रित असणारा पूर्ण विकसित श्रेणीचा मानव होणे हे सामान्य माणसाला शक्य नसते. भगवद्गीतेत 7.28 मध्ये म्हटले आहे की जो मनुष्य पापकर्मांच्या बीजांपासून पूर्णतः मुक्त झाला आहे तोच भगवान श्रीकृष्णांवर आश्रित होऊ शकतो. जरी संन्यासी किंवा नरोत्तम होणे धृतराष्ट्राला प्रारंभी शक्य नसले तरी त्याने निदान धीर व्हावे असे विदुरांचे सांगणे आहे. मनुष्याने आत्मसाक्षात्कारासाठी सातत्याने दृढ प्रयत्न केले तर तो धीर अवस्थेतून नरोत्तमा अवस्थेला प्राप्त करू शकतो. धीर धीर अवस्था देखील दीर्घकाळ योगाभ्यास केल्याने प्राप्त होणारी आहे, परंतु विदुरांच्या कृपेने केवळ अशा धीर अवस्थेच्या साधनांचा स्वीकार करण्याच्या इच्छेनेच ती अवस्था प्राप्त होऊ शकते. धीर ही संन्यासाची प्रारंभिक अवस्था आहे आणि संन्यास ही परमहंस स्थितीची प्रारंभिक अवस्था आहे. धन्यवाद. प्रणाम गुरुजी. हरे कृष्ण. श्रील हरे कृष्ण प्रभुपाद पाद की श्रील प्रभुपाद जी पाद की की जय. जय. हरे कृष्ण. हरे धन्यवाद कृष्ण. माताजी. धन्यवाद. तर इथे आपण पाहतो, विदुर जरी निवृत्त व्यक्तींचे 3 स्तर सांगितले असले, धीर, संन्यासी आणि नरोत्तम, परंतु आपल्या भावाची स्थिती ओळखून, कारण धृतराष्ट्र हे भौतिक आसक्तींच्या प्रती, भौतिक उपभोगांच्या प्रती खूप आसक्त होते. धृत राष्ट्र म्हणजे असा व्यक्ती ज्याच्यासाठी राष्ट्र, राज्य हे सर्व काही आहे. अशा भौतिक आसक्तीमध्ये गुंतलेल्या व्यक्तीला त्यांच्या पात्रतेप्रमाणे विदुर महर्षी कोणता मार्ग अवलंबनाचा उपदेश करतात? धीर मार्ग अवलंबनाचा उपदेश करतात. त्यांना नरोत्तम होण्यासाठी सांगत नाहीयेत. का? कारण त्यांच्या भौतिक आसक्ती तेवढ्या जास्त आहेत. त्यांना अगोदर किमान या कौटुंबिक भौतिक आसक्तीपासून निवृत्त होणे हे खूप खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे या 3 स्तरापैकी जो सर्वात पहिला स्तर आहे तो, त्याचं पालन करण्यासाठी विदुर धृतराष्ट्राला सांगत आहेत. आणि हे पण सांगत आहेत की ही जी तुम्ही निवृत्त होण्याची जी क्रिया आहे ती लवकरात लवकर करा, कारण सर्व चांगल्या गुणांचा, चांगल्या गोष्टींचा ऱ्हास होणारा काळ म्हणजे कलियुग हे लवकरच येणार आहे. भगवंत कृष्णांचे शुद्ध भक्त म्हणून विदुर महर्षींना हे माहिती होतं की कृष्ण, इनफॅक्ट त्यांना हे पण माहिती होतं की कृष्ण हे लवकरच आपल्या लीला संपवणार आहेत. कृष्णांनी जे द्वारकेतील यदुकुळ होतं त्यांचा अगोदरच अंत त्यांच्या समोरच झालेला आहे कृष्णाच्या. त्याच्यामुळे कृष्णांच्या लीला संपल्यानंतर कलियुग निश्चित या भौतिक जगतामध्ये आपलं
इन्फ्लुएन्स, आपला प्रभाव वाढवेल, लगेच वाढवण्याचा प्रयत्न करेल, तर अशा अधोगतीचा कलियुगातल्या सगळ्या सर्व चांगल्या गुणांचा ऱ्हास होणारा काळ येण्याच्या अगोदर आपण लवकरात लवकर ह्या धीर मार्गाचा अवलंब करा, असं विदुर सांगत आहे धृतराष्ट्रांना. आणि यानंतर काय होतं ते आपण पाहू. श्लोक क्रमांक 29. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. एवं राजा विदुरेणानुजेन एवं एवं राजा राजा विदुरेणानुजेन प्रज्ञाचक्षुर्बोधित आजमीडः प्रज्ञा चक्षुर्बोधित आजमीढः हित्वा स्वेषु स्नेहपाशान्द्रढिन्नो चित्वा स्वेषु स्नेहपाशान्द्रढिन्नो निश्चक्रामः भ्रातृसन्दर्शिताध्वा. निश्चक्राम भ्रातृसन्दर्शिताध्वा. हरे कृष्णा. किरण जाधव प्रभूजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे अजमेर वंशज महाराज धृतराष्ट्र आपल्या बुद्धीद्वारे पूर्ण समाधान झाल्यानंतर दृढ निश्चयाने आपल्या कौटुंबिक स्नेहाचे पाश तोडते झाले. आपल्या भावाने दाखवलेल्या मुक्तीच्या मार्गावर वाटचाल करण्यासाठी त्यांनी तात्काळ आपले घर सोडले. तात्पर्य: श्रील प्रभुपाद की जय. श्रील प्रभुपाद द्वारा श्रीमद भागवताच्या सिद्धांताचे महान उपदेशक भगवान श्री चैतन्य महाप्रभू यांनी भगवत भक्तांच्या संगतीचे विशेष महत्व सांगितले आहे. त्यांनी म्हटले आहे की लवमात्र साधू संघाने देखील सर्व सिद्धी प्राप्त होते. ही वस्तुस्थिती आम्ही आमच्या जीवनात अनुभवली आहे. हे सांगण्यास आम्हाला कसलाही संकोच वाटत नाही. जर परमपूज्य श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज यांनी आपल्या अगदी काही मिनिटाच्याच पहिल्या भेटीत आम्हाला आपल्या दैविक कृपेचे वरदान दिले नसते, तर हे श्रीमद भागवत इंग्रजी भाषेत सांगण्याचे प्रचंड अवघड कार्य आम्ही अंगावर घेऊ शकलो नसतो. त्या अति सुयोग्य समयी त्यांची भेट झाली नसती तर आम्ही एखादे मोठे धनाढ्य उद्योगपती होऊन बसलो असतो. परंतु आमच्याकडून या मुक्ती मार्गावरची वाटचाल कधी झाली नसती आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या उपदेशानुसार आताप्रमाणे आम्हाला भगवंतांच्या प्रत्यक्ष सेवेत संलग्न होता आले नसते. येथे विदुरांच्या संगतीने धृतराष्ट्रावर झालेला प्रभाव हे याचे दुसरे व्यावहारिक उदाहरण आहे. धृतराष्ट्र राजकारण, अर्थकारण, कौटुंबिक स्नेह या संबंधीच्या भौतिक आसक्तीच्या जाळ्यात पूर्णपणे जखडून गेलेला होता. त्याने आपल्या नियोजित उद्दिष्टांमध्ये यशस्वी होण्यासाठी शक्य होते ते सर्व प्रयत्न केले, परंतु त्याच्या भौतिक योजनांमध्ये तो अथपासून इतीपर्यंत पूर्णपणे विफल झाला. तथापि त्याने साधुत्वाचे प्रतीक अशा शुद्ध भक्तांच्या प्रभावी उपदेशानुसार वागून आत्मसाक्षात्कार हे जीवनातील परम यश संपादन केले. म्हणून शास्त्राची आज्ञा आहे की मनुष्याने इतर सर्व प्रकारच्या संघाचा त्याग करून केवळ भक्तांचाच संग करायला हवा. अशा संगतीने त्याला साधूकडून श्रवण करण्याची भरपूर संधी मिळेल आणि त्याप्रमाणे त्याची भौतिक जगाच्या माईक आसक्तीचे बंधने तुटू शकतील. भौतिक जग एक प्रचंड मायाजाल आहे हे निश्चित, कारण प्रत्येक वस्तू येथे सत्य भासते, परंतु दुसऱ्याच क्षणी ती समुद्र फेसाप्रमाणे किंवा आकाशातील अभ्राप्रमाणे विरून जाणारी असते. आकाशातील मेघ ही निशंकपणे एक सातत्य वाटते, कारण त्यामुळे पाऊस पडतो. पावसामुळे हिरवळ दाटते, परंतु अंततः अशा सर्व अस्थायी गोष्टी समयानुसार नाहीशा होतात. मेघ, पाऊस, हिरवळ सारे काही काळाच्या ओघात नाहीसे होते, मात्र आकाश यथावत राहते. त्यातील तारे इत्यादी तसेच राहतात. अशाच प्रकारे
परमसत्य आकाशाप्रमाणे शाश्वत राहते आणि भ्रमरूपी अभ्रे येतात व जातात. मूढ प्राणी मात्र अशा क्षणिक अभ्रांकडे आकृष्ट होतात, परंतु सुबुद्ध जन मात्र दिव्य शाश्वत आकाश आणि त्यातील वैविध्याशी अधिक अधिक संबंधित असतात. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. धन्यवाद. शिला प्रभुपाद की जय. तर इथे आपण बघतो तात्पर्यामध्ये शिला प्रभुपादजी सांगतात भगवंतांच्या शुद्ध भक्ताच्या संघाचं महत्व आणि ते स्वतःच्या जीवनातल्या घटनांची आठवण करतात की कशा प्रकारे 1922 मध्ये ज्यावेळेस शिल प्रभुपादांचे एक मित्र नरेंद्र मोलिक हे शिल प्रभुपाद ज्यावेळेस त्यांचं नाव होतं अभय चरण डे, कोलकातामध्ये त्यांचा व्यवसाय होता. कोलकातामध्ये त्यांचं घर होतं पण त्यांचा व्यवसाय अलाहाबाद प्रयाग या ठिकाणी होता, बोस फार्मसी मध्ये. आणि कशा प्रकारे प्रभुपाद सांगतात की ती काही मिनिटांची जी भेट होती ज्यावेळेस अभय बाबूंनी हे जे साधू संत तिथं प्रवचन करत होते श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांना प्रणाम अर्पण केला आणि ते प्रणाम अर्पण करून उठण्याच्या अगोदर श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांना म्हणाले की यू आर अन इंटेलिजंट यंग मॅन, की आपण बुद्धिमान तरुण युवक आहात आणि आपण श्री चैतन्य महाप्रभूंचा जो उपदेश आहे जी शिकवण आहे ती इंग्लिश स्पीकिंग पाश्चात्य देशांमध्ये आपण याचा प्रचार प्रसार करा. आणि हा जो उपदेश होता श्रील प्रभुपादांना त्यांच्या गुरूंकडून प्राप्त झालेला आणि नंतर त्या उपदेशाला आणि श्रील प्रभुपादांना बाहेर जाण्यासाठी प्रचार प्रसार करण्यासाठी जाण्यासाठी जे प्रोत्साहन दिलं त्यांच्या गुरु महाराजांनी, श्रील प्रभुपाद सांगतात की ते काही मिनिटांचा जे आदान प्रदान होतं त्यामुळे त्यांचं पूर्ण जीवन हे भगवंतांच्या सेवेमध्ये जोडल्या गेलं. आणि ते जर आदान प्रदान नसतं झालं तर प्रभुपाद सांगतात की निश्चितच ते एक धनाढ्य अं, असे उद्योग उद्योगपती झाले असते, परंतु भगवत भक्तीमध्ये त्यांचं जे योगदान आहे त्याच्या प्रचार प्रसारामध्ये ते जगाला प्राप्त झालं नसतं. तर अशा प्रकारे भगवंतांच्या शुद्ध भक्ताचा जो संघ आहे तो खूप खूप महत्वाचा आहे. आपल्या पण जीवनामध्ये अशा प्रकारचं परिवर्तन, अशा प्रकारे आपल्याला भगवंतांच्या भक्तीमध्ये जर संलग्न व्हायचं असेल तर हा जो संघ आहे भगवत भक्तांचा तो खूप सिरियसली, तो खूप गांभीर्याने घेणं आवश्यक आहे. आणि अशा प्रकारचा संघ प्राप्त झालेला आहे धृतराष्ट्राला पण. त्याचा लहान भाऊ विदुर जे की भगवंतांचे शुद्ध भक्त होते त्यांच्या संगतीमुळे अशा प्रकारचं जे फॉर्च्यून, अशा प्रकारचं जे फॉर्च्यूनला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, सौभाग्य, भाग्य. भाग्य, हा, भाग्य. अशा प्रकारचं सौभाग्य धृतराष्ट्र यांना प्राप्त झालेलं आहे. आणि त्याचा परिणाम काय झाला की धृतराष्ट्र जे की राजकारण, अर्थकारण, कौटुंबिक इत्यादी सर्व आसक्तींमध्ये गुंतलेले होते ते आता विदुरांच्या उपदेशाने त्यांच्या डोळ्यांमध्ये अंजन घातल्यासारखं झालेलं आहे. आणि आध्यात्मिक दृष्टी त्यांना प्राप्त झाली की अशा प्रकारचं जीवन, निंदनीय जीवन भौतिक आसक्तींमधलं कशा प्रकारे आपण सुरुवातीपासून जगत आलेलो आहोत. आणि हे भौतिक जगत हे कशा प्रकारे एक प्रकारचं मायाजाल आहे हे पण त्यांना कळून चुकलेलं आहे. आणि या भौतिक मायाजाळाबद्दल भागवत सांगतं की कधी कधी मनुष्याला असं चुकीचं गैरसमज होतो की आपल्यामुळं हे सर्व जग चालू आहे, की आपल्यामुळं बघा मी जीवनामध्ये काय काय मोठ्या गोष्टी सर्व प्राप्त केलेल्या आहेत, की धन संपत्ती, बँक बॅलन्स, ही मोठी प्रॉपर्टी, जमीन जुमला, हे सगळं मोठं कुटुंब, हे सगळं माझी प्राप्ती आहे आणि आपणच जगाचे हे सेंटर, केंद्रबिंदू आहोत. परंतु असं नाहीये. आपण एक क्षुल्लक साधारण जीवात्मा आहोत आणि
अशा प्रकारचा जीवात्मा आला काय आणि गेला काय, हे भौतिक जगत चालत राहणार आहे. भौतिक जगत हे आपल्याशिवाय अडकणार नाहीये, थांबणार नाहीये. आणि हे आपल्यासाठी खूप असत जीवन आहे. असत म्हणजे टेम्पररी, थोड्या कालावधीचं. थोड्या कालावधीच्या याला काय म्हणतो आपण, क्षणभंगूर असं हे जीवन आहे. क्षण क्षणभंगूर. आणि आपल्या आधी पण हे भौतिक जगत अस्तित्वात होतं, नंतर पण अस्तित्वात राहणार आहे. आणि इतके थोड्या काळाकरिता आपल्याला जी संधी प्राप्त झालेली आहे भौतिक जगतामध्ये, ती प्राप्त झालेली आपल्या जीवनामध्ये परिपूर्णता भक्ती प्राप्त करण्यासाठी. आणि ती जर भक्ती प्राप्त केली नाही तर आपले जसं डोळ्यांच्या पापणी मिटण्यासाठी किती खूप कमी वेळ लागतो. डोळे उघडले बंद केले, एका मिनिटामध्ये कितीतरी वेळा आपण डोळ्यांची उघडझाप होते. त्याचप्रमाणे ब्रह्माजींचे डोळे लवत नाहीत आणि उघडत नाहीत तोपर्यंत आपलं जीवन संपलेलं आहे. इतका छोटा आपल्या जीवनाचा कालावधी आहे. तर त्याचा आपण योग्य प्रकारे उपयोग करायला पाहिजे. हा साक्षात्कार धृतराष्ट्र यांच्या हृदयामध्ये झालेला आहे. आणि त्यानंतर धृतराष्ट्र आणि गांधारी काय करतात ते आपण पुढच्या श्लोकामध्ये पाहू. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. पतिं प्रयान्तं सुबलस्य पुत्री पतिं प्रयान्तं प्रयान्तं सुबलस्य सुबलस्य पुत्री पुत्री पतिव्रता चानुजगाम साध्वी पतिव्रता पतिव्रताचानुजगाम चानुजगाम साध्वी साध्वी हिमालयं न्यस्तदण्डः प्रहर्षम् हिमालयं हिमालयं न्यस्तदण्डप्रहर्षम् न्यस्तदण्डप्रहर्षम् हर्षम् मनस्विनामीव सत्सम्प्रहारः मनस्विनामीव सत्सम्प्रहारः. कुणाला वाचायचं आहे? प्रभुजी माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रभुजी मी वाचू का? हा क्षितिजा, हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. रणांगणात शत्रूकडून आघात झाले म्हणजे महान योद्ध्यांना जसा आनंद होतो तसाच आनंद दंडधारी संन्याशांना हिमालयात जाताना होतो. अशा त्या हिमालयाच्या दिशेने आपला पती निघाला आहे हे कंदहार, गांधार देशाचा राजा सुबल याची कन्या थोर पतिव्रता साध्वी गांधारी हिने पाहिले तेव्हा तीही त्याच्या मागून जाऊ लागली. तात्पर्य: राजा सुबलाची कन्या आणि धृतराष्ट्राची भार्या सौबली किंवा गांधारी ही पतिपरायण अशी आदर्श पत्नी होती. वैदिक संस्कृतीमध्ये पतिनिष्ठ साध्वी स्त्रियांना मोठीच प्रतिष्ठा होती. इतिहासात उल्लेख झालेल्या स्त्रियांपैकी गांधारी ही एक. लक्ष्मीचा अवतार असणारी सीतादेवी ही सुद्धा एका थोर राजाची कन्या होती, परंतु ती देखील आपले पती प्रभू रामचंद्र यांच्या समवेत वनात गेली. एक स्त्री म्हणून गांधारीला आपल्या घरात अथवा पितृगृही राहता आले असते, तरीही सुशील आणि कुलीन स्त्रीप्रमाणे कसलाही विचार न करता तिने पतीचे अनुगमन केले. विदुरांनी संन्यासाविषयीचा उपदेश धृतराष्ट्राला केला होता तेव्हा गांधारी तेथे उपस्थित होती. तथापि धृतराष्ट्राने तिला आपल्या संगतीने येण्याचा आग्रह केला नाही, कारण युद्धात सर्व प्रकारची संकटे झेलणाऱ्या योद्ध्याप्रमाणे धृतराष्ट्राने आता मनाचा पूर्ण निश्चय केला होता. त्याला आता पत्नी किंवा इतर बांधव यांच्या संबंधी कोणतीही आसक्ती राहिली नव्हती. म्हणून त्याने एकट्यानेच वनात जाण्याचे ठरवले. परंतु सुशील गांधारीने त्याचे शेवटपर्यंत अनुसरण करण्याचे ठरवले. धृतराष्ट्राने वानप्रस्थाश्रम स्वीकारला होता. या आश्रमात सेविका म्हणून पत्नीला पतीसह राहण्याची अनुमती आहे, परंतु संन्यास घेतलेल्या व्यक्तीजवळ त्याची पूर्वाश्रमीची पत्नी राहू शकत नाही. साध्या व्यावहारिक प्रापंचिक जगाच्या दृष्टीने संन्यासी हा मृत व्यक्ती समजला जातो आणि त्यामुळे त्याची पत्नी ही एका अर्थाने व्यवहारतः विधवाच ठरते. तिचा तिच्या पतीशी कोणताही संबंध उरत नाही. महाराज धृतराष्ट्राने आपल्या निष्ठावंत पत्नीस नकार दिला नाही आणि गांधारी स्वेच्छेने त्याच्या मागून जात राहिली. आपल्या विरक्त जीवनाची खूण म्हणून संन्यासी एका दंडाचा स्वीकार करतात. संन्याशाचेही दोन प्रकार असतात. जे श्रीपाद शंकराचार्यांचा मायावादी विचारसरणी अनुसरतात ते एकच दंड धारण करतात आणि जे वैष्णवपंथी विचारधारा मानतात ते 3 दंड धारण करतात. जे वैष्णवपंथी विचारधारा मानतात ते 3 दंड एकत्र बांधून घेतात.
मायावादी संन्यासी एकदंड स्वामी असतात, तर वैष्णवपंथी संन्याशांना त्रिदंडी स्वामी किंवा अधिक स्पष्टपणे त्रिदंडी गोस्वामी म्हणतात. मायावादी तत्वज्ञानाहून त्यांचे वेगळेपण स्पष्ट व्हावे, हाच त्याचा हेतू आहे. एकदंडी संन्याशांना बहुतेक वेळा हिमालयात जाणे आवडते, तर वैष्णव संन्याशांना वृंदावन व पुरी ही क्षेत्रे आवडतात. वैष्णव संन्यासी नरोत्तम गटात मोडतात, तर मायावादी संन्यासी धीर गटातील असतात. धृतराष्ट्राला धीर मार्गाचा अवलंब करण्यास सांगण्यात आले होते, कारण त्याच्या वर्तमान स्थितीला त्याला नरोत्तम होणे कठीण होते. हरे कृष्ण प्रभूजी. हरे धन्यवाद. कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. की जय. धन्यवाद माताजी. तर इथे आपण बघतो की कशा प्रकारे विदुर महर्षींच्या उपदेशाने हृदयामध्ये ही विरक्ती हा साक्षात्कार प्राप्त झाल्यानंतर धृतराष्ट्र हे यांनी युधिष्ठिर महाराजांनी दिलेल्या सर्व सुख सोयींचा त्याग करून उत्तर दिशेला हिमालयाकडे प्रयाण केले आणि त्यांनी हा धीर हा जो पहिला स्तर होता विदुर महर्षींनी सांगितलेल्या 3 स्तरांपैकी त्या मार्गाचा अवलंब केला. म्हणजे ते घरच्यांना कुणालाही काही न सांगता तिथून निघण्यासाठी रात्रीतूनच निघाले. परंतु त्यांची जी पत्नी होती गांधारी, जी की गांधार देशाच्या राजाची मुलगी होती. गांधार म्हणजे आजच्या काळातलं अफगाणिस्तान मधलं कंदहार. तिथल्या राजाची पत्नी मुलगी होती गांधारी, जी की धृतराष्ट्रांना त्यांच्या पत्नीच्या रूपामध्ये देण्यात आली होती. तर गांधारीचं थोरवी गात आहे श्रीमद भागवतम तिच्या पतिव्रततेमुळे, की तिच्या पतिव्रता व्रतामुळे गांधारीला इतकी शक्ती प्राप्त झाली होती, इतकं पुण्य प्राप्त झालं होतं की ती अतिशय शक्तिशाली होती. आपण पाहतो की कशा प्रकारे दुर्योधनाला कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या अगोदर तिने दुर्योधनाचं शरीर जिथे जिथे पाहिले अवयव ते तो भाग वज्रासारखा कठीण आणि शक्तिशाली झाला की भीमसेनाला पण खूप अवघड जाऊ लागलं दुर्योधनाला द्वंद्वामध्ये हरवण्यासाठी. आणि शेवटी भगवंतांनी त्यांना भीमसेनाला क्लू दिला की कशा प्रकारे शरीराचा एक भाग जो की गांधारीच्या दृष्टीस पडला नव्हता त्या भागावर वार करण्यासाठी, आणि नंतर दुर्योधनाचा मृत्यू झाला. तर अशी ही पतिव्रता महान स्त्री गांधारी ही आपल्या पतीच्या अनुकरण करून ही पण हिमालयाकडे निघालेली आहे. आणि भागवत सांगतं की गांधारी ही एक स्त्री असल्यामुळे तिच्यासाठी अनिवार्य नव्हतं हिमालयामध्ये जाणं तिच्या पतीच्या पाठीमागे. तिने जर तिच्या महालामध्ये म्हणजे पांडवांनी दिलेल्या घरामध्ये जर राहण्याचं ठरवलं असतं तर तिथे पण राहायला जमलं असतं तिला, किंवा आपले पती विरक्तीमध्ये धीर अवस्थेमध्ये घर सोडून चाललेले आहेत तर तिला आपल्या वडिलांच्या घरी कंदहारला तिथल्या राज्यामध्ये राहणं पण तिला शक्य झालं असतं. परंतु विदुर महर्षींनी जो उपदेश केलेला आहे धृतराष्ट्र यांना त्यांच्या भौतिक आसक्तीबद्दल सांगून आणि त्यांना विरक्तीचा मार्ग दाखवून साक्षात्कार देऊन, त्या उपदेशाच्या वेळेला गांधारी पण तिथे उपस्थित होती आणि विदुर महर्षींच्या उपदेशाने तिचं पण हृदय परिवर्तन झालेलं आहे. म्हणून धृतराष्ट्रांनी जरी आपल्या पत्नीला आपल्या सोबत येण्यासाठी सांगितलेलं नाही तरी स्वतःहून स्वेच्छेने गांधारी ही सर्व ग्रह सुविधांचा सर्व भौतिक सुविधांचा त्याग करून आपल्या पतीच्या पाठीमागे वनामध्ये जात आहे हिमालयाच्या दिशेने. आणि गांधारीला पण भागवत सांगतं की कोणतीही आसक्ती राहिलेली नव्हती विदुर महर्षींचा हा उपदेश प्राप्त करून. कोणती भौतिक आसक्ती त्यांच्या सर्व निघून गेल्या होत्या. आणि श्रील प्रभुपादजी सांगतात की धीर अवस्थेमध्ये जी की वर्णाश्रम व्यवस्थेतल्या रिटायर्ड लाईफ निवृत्त अवस्था वानप्रस्थ अवस्थेसारखी आहे, त्या अवस्थेमध्ये पत्नी ही पती सोबत राहू शकते त्यांच्या भक्ती योगामध्ये त्यांच्या सेवेमध्ये भगवंतांच्या मदत करण्यासाठी. परंतु संन्यासी अवस्था ही अशी अवस्था आहे की ज्या ठिकाणी कोणताही कौटुंबिक संबंध हा व्यक्ती ठेवू शकत नाही आणि त्यामुळे
अशा प्रकारचा संन्यास प्राप्त केलेल्या व्यक्तीच्या पत्नीसाठी पती हा मृत असल्यासारखाच आहे सामाजिक दृष्ट्या. आणि अशी पत्नी ही व्यावहारिक दृष्टीने पाहायला गेलं तर एका विधवा स्त्रीसारखीच आहे, कारण सामाजिक दृष्ट्या त्या पतीने संन्यास धर्म स्वीकारल्यामुळे तो सामाजिक संबंधांपासून पूर्णपणे विरक्त झालेला असतो. आणि धृतराष्ट्रांबद्दल सांगितलेलं आहे की त्यांना धीर मार्गाचा अवलंब करण्यासाठी विदुर महर्षींनी सांगितलंय, कारण त्यांच्या वर्तमान स्थितीमध्ये त्यांच्या त्या वेळेच्या भौतिक आसक्त अवस्थेमुळे त्यांना नरोत्तम मार्गाचं पालन करणं हे तेवढंसं सोपं राहणार नव्हतं. नरोत्तम म्हणजे सुरुवातीपासून भगवंतांबद्दल नाम रूप गुण लीला स्मरण इत्यादींबद्दल पालन केलेलं नाहीये, पूर्ण जीवन भौतिक आसक्तीमध्ये घातलेलं आहे. आणि शेवटच्या स्तराला डायरेक्ट आणि केवळ भौतिक आसक्तीमध्ये घातलेलं नाहीये, की भगवंतांच्या महान भक्तांच्या प्रती पांडवांच्या प्रती इतके सारे अपराध केलेले आहेत. अशा स्थितीमध्ये धृतराष्ट्र यांना खूप अवघड होतं डायरेक्ट शुद्ध भक्तीचा मार्ग, नरोत्तम मार्ग हा स्वीकार करणे. त्याच्यामुळे जो प्राथमिक मार्ग आहे विरक्तीचा, धीर पुरुषाचा मार्ग, तो धृतराष्ट्रांनी स्वीकारला आहे विदुर महर्षींच्या सांगण्यास अनुसार. कुणाचा काही प्रश्न आहे प्रभूजी माताजी? हरे कृष्ण. ठीक आहे, आपण पुढे. हरे हरे कृष्ण कृष्ण प्रभूजी. प्रभूजी. 29व्या श्लोकामध्ये अजमीड वंशज महाराष्ट्र धृतराष्ट्र जे म्हटलंय ना, ते अजमीड वंशज त्याबाबत काय सांगा? हो, आपण काही दिवसांपूर्वी लक्षात आहे का प्रभूजी, आपण ना पांडवांची वंशावळ पाहिलेली. एक मिनिट मला बघू द्या. ओके. हा, त्यांच्या त्यामध्ये आहे का? त्याच्यामध्ये अजामिड हे आहेत. एक मिनिट मला उघडू द्या ते डॉक्युमेंट. तर त्या वंशावळीमध्ये म्हणजे महाराज पुरु, महाराज कुरु, अजामेड हे आहेत. मी एकदा पूर्ण स्क्रीन शेअर करतो. दिसत आहे प्रभूजी तुम्हाला? हो हो. हा, तर या वंशावळीमध्ये वर पहा, पुरुरवा महाराजांपासून जर आपण खाली आलो उजव्या बाजूला पुरु महाराजांपासून भरत महाराजांनंतर अजामिड नाव दिसतंय. तर त्या हो पूर्वजांचं संबोधन केलेलं आहे इथे. ठीक आहे. येस येस येस. ओके. येस. हरे कृष्ण. तर थँक्यू. हरे. हरे कृष्ण. तर आपण पुढे जाऊ. मनीषा माताजी, तुमचा काही प्रश्न आहे का? वाचायचंय तुम्हाला? नाही प्रभूजी, मला एक विचारायचं होतं, त्याच्यामध्ये एक दंड त्रिदंड वगैरे हो. काही नाही समजलं. हा, तर दोन प्रकारचे संन्यासी श्रील प्रभुपादजी सांगतात इथे. एक आहे, हरे कृष्ण, एक आहेत भगवंतांचे भक्त, भक्ती मार्गातले संन्यासी, आणि दुसरे आहेत मायावादी संन्यासी. दोन्ही मधला फरक काय आहे? जे भक्ती मार्गामध्ये आहेत ते भगवंतांचं जे सच्चित आनंद रूप आहे त्याला स्वीकार करतात, भगवंतांच्या सच्चित आनंद रूपाला. आणि जे मायावादी आहेत ते भगवंतांचं जे रूप आहे त्याला नाकारतात. ते भगवंतांना एक अव्यक्त म्हणून, केवळ एक शक्ती म्हणून स्वीकारतात. त्यांचं व्यक्तिमत्व हे स्वीकारत नाहीत मायावादी. तर अशा प्रकारचे मायावादी जे आहेत ते भगवंत कृष्णांच्या प्रती अपराधी म्हणून शास्त्र सांगतं. आणि हे मायावादी संन्यासी ज्यावेळेस संन्यास ग्रहण करतात त्यावेळेस ते दंड स्वीकारतात, की एक दंडन त्याच्यावर भगवा कपडा लावलेला असतो. परंतु जे वैष्णव संन्यासी असतात त्यांचा दंड जरी वरून दिसायला एकच असला, आतमधून तीन जे दंड असतात ते एकमेकांना बांधून वैष्णव दंडा संन्यासांचा तयार केलेला असतो. आणि त्या तीन काठ्या दर्शवतात की वैष्णव संन्यासी स्वतःचं बॉडी, माइंड अँड वर्ड्स, म्हणजे स्वतःचं शरीर, मन आणि शब्द या तिन्ही भगवंतांच्या सेवेच्या प्रती समर्पित असतात. तर तीन दंड हे मन, शरीर आणि शब्द ह्या तिन्हींच्या प्रती भगवंतांप्रती समर्पण दर्शवतात वैष्णव संन्यासींसाठी. क्लिअर आहे माताजी? हो प्रभूजी. एक दंडी आणि त्रिदंडी संन्यासींमध्ये. हरे हरे कृष्ण प्रभूजी.
हा, मायावादी म्हणजे मग निर्विशेषवादीच असेच म्हणता येईल ना. निर्विशेषवादी. करेक्ट, करेक्ट. मायावादी म्हणजे निर्विशेषवादी, जे की बरं, भगवंतांचं व्यक्तिशः रूप मानत नाही. मानत नाही. हरे हरे कृष्ण. कृपया पुढचा श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. अजातशत्रू कृतमैत्र हुताग्निर अच्छा. शत्रुः कृतमैत्रो विप्रान्नत्वा भूमिरुक्मै विप्रानत्वा तिलगो गृहं प्रविष्टो गुरुवन्दनाय गृहं प्रविष्टो प्रविष्टो गुरुवन्दनाय वन्दनाय न चापश्यत् न चापश्यत् पितरौ सौबलिं च न न न चापश्यत् चापश्यत् पितरौ सौबलीं च सौबलिं च हरे कृष्णा. कुणाला वाचायचं आहे? प्रभुजीच, माताजी? हरे कृष्ण प्रभू वाचू. हा, रेश्मा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सादर प्रणाम. ज्याचा शत्रू कधी जन्मास आला नाही असे युधिष्ठिर सकाळी देवतापूजन आणि सूर्यदेवतासाठी होमादी अग्निकर्मे आटपून तसेच ब्राह्मणांना धान्य गायी भूमी आणि सोने दान करीत वंदन करून वडील मंडळींना नमस्कार करण्यासाठी राजवाड्यात प्रवेश करत ते झाले. तेव्हा त्यांना तेथे आपले चुलते व चुलती सुबल कन्या गांधारी हे दिसले नाहीत. तात्पर्य श्रील प्रभुपाद यांच्या द्वारे श्रील प्रभुपाद यांची जय. युधिष्ठिर महाराज हे सर्वात पुण्यशील राजा होते, कारण गृहस्थांसाठी सांगितलेली पूर्ण कृत्ये ते स्वतः नित्य नियमाने करीत असत. गृहस्थांनी पहाटे लवकर उठवायचे असते आणि स्नानानंतर त्यांनी घरातील देवांना आदराने वंदनपूर्वक प्रार्थना करायची असते. अग्नीमध्ये आहुती द्यावयाची असते आणि दान द्यावयाचे असते. त्याप्रमाणे गृहस्थाश्रमातील लोकांनी ब्राह्मणांना भूमी गायी धान्य सोने इत्यादी देऊन त्यांच्याविषयी आदर प्रकट करावा आणि शेवटी घरातील वडील मंडळांना नमस्कार करून त्यांच्या संबंधी एक मिनिट प्रभूजी. हम्म. आपला त्यांच्या संबंधीही आपला आदर दर्शवावा. शास्त्रांनी पुरस्करलेल्या या आज्ञांप्रमाणे वागण्यास जो सिद्ध नसतो तो केवळ पुस्तके वाचून कधी सज्जन होणार नाही. आधुनिक गृहस्थांची दिनचर्या अगदी वेगळ्याच प्रकारची असते. उशिरा उठणे, कोणत्याही सज्जेचा विचार न करता अंथरुणातच चहा घेणे आणि शरीर व मन एक मिनिट. हा, शुद्धीच्या कोणत्याही नियमांचे पालन न करणे इत्यादी. वडील मंडळी जसे वागतात तसेच घरातील मुलेही करतात आणि त्यामुळे सर्वच जण नरकामध्ये जाण्यास पात्र होतात. या लोकांची सत्संगती धरली नाही तर त्यांच्याकडून काही चांगले होण्याची आशा धरली जाऊ शकत नाही. धृतराष्ट्राने विद्वानांकडून घेतले तसे भौतिकवादी लोक सुद्धा एखाद्या साधूकडून उपदेश घेऊ शकतात आणि अशा आधुनिक जीवनाचे दुष्परिणाम धुवून काढू शकतात. असो, युधिष्ठिर महाराजांना राजवाड्यात आपले दोन्ही चुलते धृतराष्ट्र आणि विदुर दिसले नाहीत. तसेच सुबलकन्या गांधारीही दिसली नाही. गुरुजनांचे दर्शन न झाल्यामुळे चिंताक्रांत झालेल्या युधिष्ठिरांनी तेथे उपस्थित असलेल्या धृतराष्ट्रांच्या निजी सजीवाकडे संजयाकडे त्यांच्या संबंधी जिज्ञासा केली. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. शिल प्रभुपाद यांची जय. ठीक आहे. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. तर या श्लोकामध्ये आपण पाहतो की कशा प्रकारे युधिष्ठिर महाराज हे एक आदर्श गृहस्थ होते आणि भगवंतांचे महान भक्त होते. त्यांना संबोधण्यासाठी जे विशेषण वापरलेलं आहे युधिष्ठिर महाराजांबद्दल, ते विशेषण वापरलेलं आहे अजात शत्रू. अजात शत्रू म्हणजे असा व्यक्ती ज्याचा शत्रू जन्मलेला नाहीये. तर युधिष्ठिर महाराजांचे कुणीच शत्रू नव्हते या जगामध्ये. आणि असे युधिष्ठिर महाराज एका आदर्श गृहस्थ भक्तांप्रमाणे सकाळी पहाटे लवकर उठून त्यांचे हा. भगवंतांच्या प्रती जी उपासना आहे, पूजन आहे, ती पूर्ण करून यज्ञ वगैरे करून ब्राह्मणांना धान्य गायी भूमी इत्यादी दान करून त्यांना वंदन करून ज्यावेळेस वडीलधाऱ्या मंडळींना त्यांचा आदर नमस्कार करण्यासाठी राजवाड्यात प्रवेश करते झाले, तेव्हा त्यांना दिसले की अरे, आपले काका धृतराष्ट्र, दुसरे काका विदुर आणि आपल्या काकी गांधारी
हे त्यांच्या राहणाऱ्या महालामध्ये उपस्थित नाहीयेत. आणि युधिष्ठिर महाराज हे खूप चिंताक्रांत झालेले आहेत, की त्यांना चिंता वाटत आहे की आपण त्यांची व्यवस्थित काळजी घेतली नाही का, म्हणून नाराज होऊन ते गेले का घर सोडून. आपल्याला तर काही सांगितलं नाही त्यांनी जाण्यासाठी. कदाचित आपण त्यांचं व्यवस्थित काळजी घेऊ शकले नसलो, आपण त्यांना व्यवस्थित सुविधा कदाचित प्रदान न केल्यामुळे ते नाराज तर झाले नाहीत आणि निघून गेलेले आहेत का, अशा प्रकारे त्यांना काळजी वाटू लागली. आणि धृतराष्ट्राचे जे सुरुवातीपासूनचे सचिव, त्यांचे जे असिस्टंट सेक्रेटरी होते, संजय, हे संजय ज्यांनी की धृतराष्ट्रांना कुरुक्षेत्राच्या भूमीवर काय चालू आहे ते पूर्ण कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीचं आणि युद्धाचं वर्णन हरे कृष्ण. ऐकू येत नाही, मला वाटतं प्रभूजींचं बहुतेक हँड झालंय. हो हो माताजी. हो हो. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे राम. कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी मला होस्ट बनवा. हो हो प्रभूजी. माफ करा, इथे लाईट गेल्यामुळे इंटरनेट पण बंद झालं, वायफाय. तर आता मोबाईलवर कनेक्ट केलं. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. प्रभूजी होस्ट केलं. हा. हम्म. तर हे संजय ज्यांनी की कुरुक्षेत्रावरील युद्धभूमीवरील लाईव्ह टेलिकास्ट हे धृतराष्ट्रांना केलं होतं, त्यांचे गुरु संजय यांचे गुरु व्यासदेवांच्या कृपेने त्या संजयांकडे युधिष्ठिर महाराज आता विचारत आहेत धृतराष्ट्रांविषयी, की तुम्हाला माहिती आहेत का की माझे काका धृतराष्ट्र हे कुठे गेलेले आहेत. तर हा श्लोक आपण पाहू, श्लोक क्रमांक 32. आणि या श्लोकाच्या चर्चेनेच आपण आता कन्क्लूड करू सेशन. श्लोक कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. तत्र संजयम् आसीनम् तत्र संजयम् संजयम् आसीनम् पपृच्छोद्विग्नमानसः पप्रच्छोद्विग्नमानसः पप्रच्छोद्विग्नमानसः गावल् गावल् गावल्गणे क्व नस्तातो गावल्गणे क्व नस्तातो वनस्तास्तो हीनच्च नेत्रयो वृत्तो हीनश्च हीनश्च नेत्रयोः. नेत्रयोः. हे कृष्ण. कुणाला वाचायचं आहे प्रभूजीच माताजी? हरे अस्तु कृष्ण. मी वाचू का हा प्रभूजी? हा. पूजा माताजी तुम्ही पुढचं वाचा. हो गणेश चालेल कुलकर्णी चालेल प्रभू. चालेल. प्रभूजींना वाचू दे. हरे कृष्ण. हरे श्रीला कृष्ण. प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. चिंताक्रांत झालेल्या युधिष्ठिर महाराजांनी तेथे बसलेल्या संजयाकडे वळून विचारले, हे संजया, आमचे काका कोठे आहेत? ते वयाने वृद्ध आणि डोळ्यांनी अंध आहेत. हरे कृष्ण. पुढचं पण वाचा प्रभूजी. माझे हितचिंतक. अच्छा. माझे हितचिंतक विदुर काका आणि पुत्रांच्या मृत्यूने दुःखी असलेली माझी माता गांधारी हे कोठे आहेत? आपली मुले आणि नातवंडे यांच्या मृत्यूने माझे धृतराष्ट्र काका सुद्धा अतिशय विषण्ण होते. निसंशय मी केवढा कृतज्ञ आहे. त्यामुळे माझे अपराध मनाला लावून घेऊन पत्नी गांधारीसह ते गंगा प्रवाहात पडले तर नाहीत ना? तात्पर्य द्वारा शिलप्रपात की जय. पांडवांना, विशेषतः युधिष्ठिर महाराजांना आणि अर्जुनाला कुरुक्षेत्रावरील लढाईच्या परिणामांची पूर्वकल्पना होती आणि म्हणूनच अर्जुन प्रथम युद्ध करण्यास सिद्ध नव्हता.
युद्ध भगवंताच्या इच्छेने लढले गेले, परंतु युद्धाचे पूर्वकल्पित दुःखद परिणाम नंतर प्रत्यक्षात आलेच. युधिष्ठिरांना आपला चुलता धृतराष्ट्र आणि चुलती गांधारी यांच्या दुःखद स्थितीची जाणीव सदैव होती, आणि म्हणून त्यांच्या या वयोवृद्ध व दुःखी स्थितीत युधिष्ठिर त्यांची शक्य तितकी सर्व काळजी घेत होते. आता त्यांचे दर्शन न घडल्यामुळे स्वाभाविकपणे त्यांच्या मनात अनेक शंका उत्पन्न झाल्या, आणि ते नदीच्या पाण्याकडे तर गेले नसतील ना असे त्यांना वाटू लागले. ते स्वतःला कृतज्ञ समजू लागले, कारण पांडव जेव्हा पितृहीन झाले तेव्हा धृतराष्ट्राने त्यांना जीवनावश्यक सर्व सुविधा पुरवल्या होत्या, आणि पांडवांनी मात्र कुरुक्षेत्राच्या युद्धात त्यांचे सर्वच पुत्र ठार करून त्यांची परतफेड केली होती. पुण्यशील धर्मात्मा असल्याने आपल्या हातून अपरिहार्यपणे जी दुष्कृत्य घडली त्या सर्वांचे स्मरण युधिष्ठिरांना होऊ लागले, परंतु धृतराष्ट्र आणि त्यांच्या लोकांनी केलेली दुष्कृत्य मात्र त्यांना आठवली नाहीत. वास्तविकपणे धृतराष्ट्राला त्यांच्या स्वतःच्याच दुष्कृत्यांची फळे भगवंताच्या इच्छेने भोगावी लागली होती, परंतु युधिष्ठिर महाराज मात्र आपल्याच अपरिहार्य दुष्कृत्यांचा विचार करीत होते. हे सज्जनाचे व भगवत भक्तांचे लक्षण आहे. भगवंतांचा भक्त दुसऱ्यांना कधी दोष देत नाही, उलट तो स्वतःच्या दोषांचा शोध घेतो आणि दोषमुक्त होण्याचा प्रयास करतो. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. श्रील प्रभुपाद की जय. तर आपण इथे पाहतो युधिष्ठिर महाराजांची महती, की असे धृतराष्ट्र ज्यांनी की एकापेक्षा एक वेगवेगळे कपट नीतीने कार्य करून किंवा कार्यांना मान्यता देऊन पांडवांच्या प्रती अन्याय केला लहानपणापासून. त्यांची जिम्मेदारी होती की आपले लहान भाऊ पांडू यांच्या मृत्यूनंतर व्यवस्थित एका पित्याप्रमाणे पांडवांची काळजी घेणं, परंतु ते नेहमी आपल्या मुलांबद्दल भौतिकदृष्ट्या अधिक आसक्त असल्यामुळे पांडवांच्या प्रती विशेष त्यांनी कर्तव्य स्वतःच व्यवस्थितपणे निभावू शकले नाहीत. इनफॅक्ट महाभारत तर सांगतं की विदुर आणि भीष्म पितामह आणि विदुर यांच्या दोघांच्या काळजीमुळेच पांडव आणि कुंती देवी हे वाचू शकले कितीतरी वेळेस. परंतु अशा प्रकारचे वेगवेगळे अन्याय आणि कपट नीती केल्यानंतर पण ज्या वेळेस हे धृतराष्ट्र घरी नाहीये त्यावेळेस युधिष्ठिर महाराजांना त्यांच्याबद्दल काळजी वाटत आहे, आणि ते धृतराष्ट्रांचे जे सचिव आहेत संजय यांना व्यक्त करत आहेत आपल्या भावना, की कदाचित आपल्या पुत्रांच्या विरहामुळे गांधारी आणि धृतराष्ट्र हे विषण्ण होऊन त्यांनी गंगेमध्ये तर उडी मारलेली नाही ना, किंवा मी त्यांची व्यवस्थित काळजी घेऊ शकलो नाही म्हणून तर ते मनाला लावून ग्रहत्याग केलेला नाहीये ना. अशा प्रकारे अपराधीपणाची भावना युधिष्ठिर महाराजांना वाटत आहे, की कदाचित ही माझी चूक आहे, मी त्यांची व्यवस्थित काळजी नाही घेऊ शकलो, किंवा आम्ही पांडव कृतज्ञपणे वागलो की असे काका ज्यांनी आम्हाला सांभाळलं आमच्या वडिलांच्या मृत्यूनंतर, त्या काकांना आम्ही कशा प्रकारे परतफेड केलेली आहे, त्यांच्या सर्व मुलांचा नातवांचा विनाश करून कुरुक्षेत्र युद्धभूमीवर. ते हे लक्षात आणत नाहीयेत एक महान भक्त असल्यामुळे की हे युद्ध पांडवांवर लादलं गेलं. पांडवांना कधीच युद्ध करायचं नव्हतं. त्यांनी 5 खेडेगाव छोटे गाव मागितले होते क्षत्रिय धर्माचं पालन करण्यासाठी, आणि दुर्योधन ते 5 गाव देण्यासाठी पण तयार नव्हता. 5 गाव तर काय, एका सुईच्या टोकावर मावणारी जमीन देण्यासाठी पण दुर्योधन हा तयार नव्हता पांडवांना. त्याच्यामुळे दुसरा कोणताच पर्याय राहिलेला नव्हता कृष्णांच्या आज्ञेनुसार त्यांना युद्ध करण्या वाचून. आणि भागवत सांगतं की युधिष्ठिर महाराज आणि अर्जुन या दोघांनाही पूर्व कल्पना होती या युद्धाची, की हे जर युद्ध पुढे गेलं तर कशा प्रकारे कितीतरी व्यक्तींचा कुरुकुळातील यामध्ये नाश होईल, आणि त्यांच्या अपेक्षेप्रमाणेच दुर्योधन दुःशासन आणि बाकीचे त्यांचे जे 100 कौरव भाऊ आहेत त्यांचा सर्वांचा विनाश झाला. तर हे सगळे विचार युधिष्ठिर महाराजांच्या मनामध्ये येत आहेत, आणि त्यांना अपराधाची भावना वाटत आहे. धृतराष्ट्र, गांधारी आणि विदुर हे तिन्ही व्यक्ती त्यांचा महाल सोडून गेल्यानंतर, आणि कशा प्रकारे युधिष्ठिर महाराजांचा हा जो शोक आहे, ही जी अपराधीपणाची भावना आहे ती दूर करून
त्यांना उपदेश करण्यासाठी नारद मुनी येतात. याबद्दल आपण पुढच्या वेळेला चर्चा करू. आणि नारद मुनी कशा प्रकारे युधिष्ठिर महाराजांना उपदेश करतात त्यावर पण आपण चर्चा करूया. हरे कृष्ण. कुणाचा काही प्रश्न आहे, काही जिज्ञासा आहे प्रभूजीज माताजीज? हरे कृष्ण. आपल्या सर्वांना क्लिअर आहे काय काय सुरू आहे? हरे कृष्ण प्रभुजी, दंडवत प्रणाम. आवाज- नमस्ते शुभम प्रभूजी. हरे कृष्ण. हा प्रभूजी. प्रभुजी, आपण बघतोय की आता विदुर महर्षी आले आणि त्यांनी धृतराष्ट्र आणि गांधारी यांना म्हणजे धृतराष्ट्रांनाच उपदेश दिला आणि त्यांच्यासोबत मग गांधारी पण गेली. मग विदुर बरोबर. महर्षींची पत्नी पण होत्या, मग त्यांची काळजी कोण घेत होतं मग? हा, तर त्याच्याबद्दल इथे तर एक्झॅक्टली वर्णन नाहीये, परंतु विदुर हे कशा प्रकारे भगवत धामात परतले याचं वर्णन 2 अध्यायानंतर येईल प्रभूजी. तर त्यावेळेस आपण याच्यावर चर्चा करू. तर आता हे जे निवृत्ती घेतलेली आहे, धृतराष्ट्र आणि गांधारी विदुरांसोबत गेलेले आहेत, पण आता लगेच विदुर महर्षींचा जीवन अंत होणार नाहीये. हा. केवळ गांधारी आणि धृतराष्ट्र यांनी आपला देहत्याग कशा प्रकारे केला याचं वर्णन येईल. तर विदुर महर्षींच्या देहत्यागाचं वर्णन हा पुढच्या काही अध्यायानंतर येईल प्रभूजी. त्याच्यामध्ये आपण त्यांच्या पत्नीबद्दल पण चर्चा करूया. ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे. हरे हरे कृष्ण प्रभुजी, हरे दंडवत. कृष्ण. धन्यवाद. अजून कुणाचा काही प्रश्न आहे प्रभूजीस माताजीस? हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा, किरण जाधव प्रभूजी. यामध्ये आपण गांधारीनं राजा सुबल यांची कन्या असं जे म्हटलंय ना, हे राजा हो. सुबल म्हणजे श्रीकृष्णाचे लहानपणीचे मित्र पण एक सुबल आहेत. नाही नाही, ते नाही. ते ते नाही. दुसरे सुबल आहेत ते नाहीये. Yes. ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते गोपबालकांपैकी एक जे सुबल होते ते वेगळे आहेत, आणि हे जे राजा अफगाणिस्तानचे कंदहार भागातले सांगितले ते वेगळे आहेत. हरे हो. कृष्ण. हरे. प्रवीण प्रभूजी, तुम्ही पण अनम्यूट केलेलं, काही विचारायचंय तुम्हाला? हरे कृष्ण. हा, मला भागवताबद्दल हा प्रश्न नाही, पण आज काल काय झालं, आमच्या हा. एक नारळ सुपारीची वाडी आहे ना, तिथे एक मी हम्म, नाग आलेला ना, तर तो मी हम्म. पकडलेला. हरे हा, कृष्ण. तर हा त्याला मी ठेवला. हा, त्याला मला रानात सोडायचं होतं, पण तर मी राहिला तो चुकून रात्री, तर त्याला हम्म. मुंग्याने मारलं, तर मला ते हरे अपराधासारखं कृष्ण. वाटतं. काय? नाही नाही, ठीक आहे प्रभूजी. तुम्ही तुमच्याकडून प्रयत्न केला वाचवण्याचा, पण काय त्यांचं कर्मच म्हणायचं. आणि काळजी घ्या तुम्ही स्वतः पण, कारण की हे बघा, एका भक्ती करणाऱ्या व्यक्तीकडून, एका भक्ताकडून त्या नागाला स्पर्श झालेला किंवा कृपा प्राप्त होण्याची संधी प्राप्त झालेली ही मोठी गोष्ट आहे. तर निश्चित त्यांना चांगली गती प्राप्त होईल. पण अजून आपली भक्ती पूर्णत्वास गेलेली नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही स्वतःची व्यवस्थित काळजी घ्या. अशा रिस्की गोष्टी, तुम्ही जर ट्रेंड असाल त्याच्यामध्ये तर वेगळी गोष्ट आहे, पण ती जर नाही, ट्रेनिंग नसेल तर मी तुम्ही काळजी. प्रॅक्टिस केलेली आहे. हॅलो, पूर्वी काय असायचं, हा, पूर्वी लोक आहे ना, कुठे आला हे असं तर मारायचे लोक, तर ते मला बरोबर. आवडायचं नाही. बरोबर तर आहे. मी असे नाही, खरी गोष्ट आहे. प्रॅक्टिस असं पकडायचो आणि हम्म. त्यांना रानात सोडायचं. मी भरपूर सोडलेले त्याचे नाग तर तर रानामध्ये. पण जीवदया चांगली आहे. इनफॅक्ट चैतन्य महाप्रभू सांगतात एका भक्ताचे 3 प्रकारचे लक्षणं, की एक आहे नामरुची, की भगवंतांच्या नामामध्ये त्यांना रस असतो, जप करण्यामध्ये, कीर्तन करण्यामध्ये. दुसरं आहे वैष्णव सेवा, भगवंतांच्या भक्तांची सेवा करण्यामध्ये त्यांना रस असतो. आणि तिसरं आहे जीवदया, की सामान्य जीवांच्या प्रती पण त्यांच्या हृदयामध्ये करुणेची भावना असते, दयेची भावना असते. तर खूप चांगलं आहे. फक्त व्यवस्थित ट्रेनिंग वगैरे राहू द्या, जेणेकरून तुम्ही हो, स्वतःची पण ओके. काळजी घ्याल. हो, आणि काही नाही, आता जे झालं ते म्हणजे तुम्हालाही माहिती नव्हतं की असं काही होऊ शकतं. आणि कदाचित त्या प्राणी मात्राचाही या निम्न योनीमध्ये एवढाच जीवनकाल असू शकतो, ते पण असू शकतं. हा. तो त्यांना निश्चित चांगली गती प्राप्त होईल आपल्या संपर्कात आल्यामुळे, अशी आपण प्रार्थना करू भगवंतांकडे. ठीक आहे प्रभूजी. हो, ठीक आहे. धन्यवाद. हरे कृष्ण. खूप खूप हरे धन्यवाद. कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न, काही जिज्ञासा आहे?
हरे कृष्ण. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा.